नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर, नायगाव आणि माहूर या तीन नगरपंचायतीचे निवडणुका पार पडल्या आणि त्याचे निकाल आज हाती आलेले आहेत। सर्वप्रथम मी या तिन्ही नगरपालिकेमध्ये माहूरमध्ये महाविकास आघाडीला यश मिळालेलं आहे, तर अर्धापूर आणि नायगावमध्ये काँग्रेस पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे। त्यामुळे मी मतदारांचे प्रथम आभार मानतो की त्यांच्या या भक्कम पाठिंब्यामुळे या जागा येऊ शकल्या। त्याचबरोबर मी माझं स्वतःचं मत आहे की हे विकासाला मत आहे, विकासाचे केलेली कामासंदर्भामध्ये लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि हे विकासात्मक एजेंड्याला आगामी काळामध्ये करण्याच्या दृष्टीने काँग्रेसला भक्कम साथ लोकांनी दिलेली आहे। आणि त्याचबरोबर काँग्रेस अध्यक्ष सोनिया गांधी आणि श्री राहुल गांधी यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवणारं अशा प्रकारचं हे मत लोकांनी दिलेलं आहे। अर्धापूर नगरपंचायतीमध्ये 17 पैकी 10 जागा काँग्रेसला मिळाल्या। मागच्या वेळेस अर्धापूर नगर पंचायत इलेक्शन 2022 में कुलीन मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन ने यहाँ पर हमने 8-9 जगह लड़ाई थी। अल्हम्दुलिल्लाह अल्लाह सुबहान तआला का शुक्र अदा करता हूँ कि अल्लाह सुबहान तआला ने यहाँ पर मैं 3 सीटों पे हमको कामयाबी दी। उसके साथ साथ मैं अर्धापुर की आवाम का, जनता का शुक्रिया अदा करता हूँ कि जो विश्वास अर्धापुर की जनता ने हम पे दिखाया है। और उसके साथ साथ मैं हमारे कुलीन मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के सदर नखीब मिल्लत अलहाज बैरिस्टर असदुद्दीन अवैसी साहब का शुक्रिया अदा करता हूँ कि उन्होंने हर वक्त यहाँ पर हमको गाइडलाइन की। और साथ ही हबीब मिल्लत अली जनाब अकबरुद्दीन अवैसी साहब का शुक्रिया अदा करता हूँ। रियासत महाराष्ट्र के सदर अली जनाब खासदार इम्तियाज जलील साहब का भी शुक्रिया अदा करता हूँ। रियासत महाराष्ट्र के कारगुजार सदर अली जनाब डॉक्टर गफ्फार खादरी साहब का भी शुक्रिया अदा करता हूँ और उनको मुबारकबाद भी पेश करता हूँ कि यकीनन यहाँ पर जिस तरह से ये इंतखाबात हुए हैं तो यहाँ पे जो आज जीत हुई ये डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी ने जो अधिकार दिया है ये उसकी जीत है ये। और उम्मीद करता हूँ कि आने वाले दिनों के अंदर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन को जिस तरह से यहाँ की अवाम ने जिताया है, जो उम्मीदों के साथ मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के यहाँ के कॉरपोरेटर्स इंशाल्लाह उनके जो उम्मीद है उस पर उम्मीदों पे खरा उतरने की कोशिश करें। एक तरफ वो रियासत की वजीर का मतदार संघ है, एक और इसमें कुछ पैसों की बोली हुई, एक तरफ तो किस तरह का माहौल था इलेक्शन में? अर्धापुर की अवाम ने यहाँ पर जो मन शक्ति दिखाई है दिल की, यकीनन ये तारीफ काबिल है। एक तरह यहाँ पर जिस तरह से ये इंतखाबात हुए हैं, एक तो यहाँ पर अपोजिशन, यहाँ पर एक तो प्रशासन उनका दहशत की सियासत की गई, पैसों की सियासत की गई, मगर अर्धापुर की अवाम ने उन सबको जो है सो हटाकर मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन के हक़ में वोट दिया है। तो यकीनन ये जनता की जीत है, ये संविधान की जीत है और बाबा साहब अम्बेडकर ने दिए वाले वो मतदान के अधिकार की जीत है। आज मी इथं अर्धापूरमध्ये 17 जागा होत्या, 17 पैकी 10 जागा या काँग्रेस पक्षाला मिळालेली आहे। एक अपक्ष जो आहे तो काँग्रेसचाच कार्यकर्ता आहे, 3 MMला मिळाल्या, 2 भाजपला आणि 1 NCPला। त्याचप्रमाणे माहूरमध्ये पण इलेक्शन झालं, माहूरमध्ये काँग्रेसला 6, NCPला 6 आणि 5 शिवसेनेला 17 जागाचा, आणि नायगावमध्ये 17 पैकी 17 जागा काँग्रेसला मिळाल्या। जे काँग्रेसला जवळपासपैकी 17 ते 51 पैकी 35 ते 36 जागा काँग्रेस पक्षाला मिळालेल्या आहेत। जिल्ह्यामध्ये काँग्रेस नंबर 1ला आहे। त्याचबरोबर मला आनंद ह्या गोष्टीचा आहे, ही जी निवडणूक झाली ह्या निवडणुकीमध्ये भाजपचा पूर्ण पत्ता साफ झालेला आहे। पूर्ण 51 जागेमध्ये फक्त 2 जागेवर फक्त भाजप आलेली आहे। देशातला सगळ्यात मोठा पक्ष जो म्हणतो ते लोकांनी नाकारलेला आहे आणि महाविकास आघाडीचा भरपूर यश महाविकास आघाडीला मिळालेलं आहे। नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये हा जो काही निर्णय आला आहे तो नांदेडमधील लोकांसाठी नवीन नाही, मुदखेड पॅटर्न अशी नांदेडची महाराष्ट्रात ओळख आहे।
सत्तेमधून पैसा आणि पैशामधून मतदान खरेदी करणे आणि त्यातून सत्ता मिळवणे हे जे काही दुष्ट चक्र नांदेडकरांनी पाहिलं, मुतखेड पॅटर्न नावाने त्याची ओळख आहे, त्याचा प्रत्यय पुनश्च एकदा आलेला आहे. नायगाव, माहूर आणि अर्धापूरच्या नगरपंचायतीमध्ये भारतीय जनता पार्टी महाविनाश आघाडीच्या विरोधात एकमेव राजकीय पक्ष लढत होता. अशाही परिस्थितीमध्ये अर्धापूर जो त्यांचा बालेकिल्ला मानला जातो पालकमंत्र्याचा, तिथे एमआयएमनी शिरकाव केलाय. 3 जागा एमआयएमच्या निवडून आल्या, त्याच्यामुळे एमआयएमच्या आशा पल्लवीत झाल्यात. काँग्रेस जर खऱ्या अर्थाने अल्पसंख्याकांची कामं करत असेल असं वाटलं असतं तर त्या ठिकाणी त्यांच्या गडामध्ये एमआयएमच्या जागा निवडून याचं कारण काय? तिथे भारतीय जनता पार्टीनी प्रचंड अशी ताकदीची लढत दिली, पण त्यांच्या अर्थकारणापुढे पैशापुढे आम्ही कमी पडतो. जी बाजारात चर्चा आहे ती चर्चा जर तुमच्या वाहिनीवरून तुम्ही ऐकली तर तुम्हाला आश्चर्यचकित व्हाल की इतका मोठा प्रचंड पैशाचा पूर या जिल्ह्यामध्ये या निवडणुकीमध्ये वाहतो. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला एकूण झालेलं मतदान, मिळालेल्या जागा आमच्यासाठी जरी समाधानकारक नसल्या तर पुढच्या काळात आम्ही नेटाने लढत देण्याचा प्रयत्न या निर्णयाच्या नंतर आम्ही करणार आहोत.